नमस्कार. काल तुम्हाला मी बोललो होतो की वर्लपूल कंपनी 7.5 kg वॉशिंग मशीनचं जसं की हा प्रेशर सेन्सर आणि SMP एकत्रित आहे आणि कस्टमर केअरला कॉल करून चर्चा केली असता त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला SMP चेंज करणं हे कंपल्सरी गरजेचं आहे. तर आम्ही SMP चेंज न करता आहे तोच जसं की त्याचा प्रेशर सेन्सर रिपेअरिंग करून मशीन चालू केलेली आहे. तर त्रास झाला आहे कामाचा आम्हाला, पण कस्टमरचं जवळपास 75% पैसे वाचले या कामामुळं. नवीन जरी टाकायचं म्हटलं तर त्या PCBला गॅरंटी वॉरंटी हा विषय काही येत नाही आहे, त्यामुळे आम्ही शक्यतो नवीन टाकणं हे टाळतच असतो आहे. हे फायनली रिपेअरिंग झालेलं आहे आणि लॉंग टाईम हे आरामात चालू शकतं. तर आपला असा काही प्रॉब्लेम आपल्या मशीनला असेल तर आम्हाला नक्की संपर्क साधा. स्क्रीनवर आमचा नंबर आहे.